नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शक हो, आपल्या कोकणाला खरं तर कुलूप बंदचा शाप लागलाय आणि हा शाप उघडण्यासाठी कोकणात एक ना अनेक प्रकल्प हे येऊ घातलेत. पण फक्त आणि फक्त या NGOच्या नादी लागून NGO जे काही सांगतायत हे आम्ही कोकणी भोळी बाबडी माणसं ऐकतो आणि प्रकल्पांना विरोध करतोय. असाच एक प्रकल्प अर्थात रिफायनरी प्रकल्प कोकणात येऊ घातलाय आणि या प्रकल्पाबाबत समज जास्त पसरण्याऐवजी गैरसमजच मोठ्या प्रमाणात पसरलेत. हे मी एवढ्यासाठीच बोलतोय कारण की आज अशाच काही गैरसमजांवरती आपण अधिकचा प्रकाशझोत टाकण्यासाठी माझ्या सोबतीनं या ठिकाणी एक मान्यवर आहेत. या मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. खरं तर हे मान्यवर दक्षिण आफ्रिकेमध्ये क्रूड ऑइल आणि गॅस या विषयासंदर्भामध्ये एकूणच रिफायनरीशी संबंधित हे घटक आहेत. या विषयामध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये काम करतायत. आपल्या कोकणचे सुपुत्र आहेत. सद्यस्थितीत ते दक्षिण आफ्रिकेत होते. अगदी 2 दिवसापूर्वीच ते भारतात आणि म्हणजेच कोकणात आलेत, कुडाळमध्ये आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. माझ्या सोबतीनं आहेत आपल्या कोकणचं सुपुत्र अर्थातच संतोष गोलतकर सर. गोलतकर सर, सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतोय कोकणशाहीच्या स्टुडिओमध्ये. धन्यवाद सर. मला आपली जी ओळख आहे, आपण नेमकं काय काम करता, किती वर्षापासनं एकूणच या प्रक्रियेशी संबंधित काम करताय हे सर्वप्रथम जाणून घ्यायचं. मी संतोष गोलतकर. मी ब्राझीलमध्ये 12 वर्ष ऑइल अँड गॅसमध्ये काम केलं. त्यानंतर आफ्रिकेमध्ये आता 8 वर्ष काम करतो आहे. नेमकं काय असतं तुमच्या कामाचं स्वरूप काय? मी इंजिन डिपार्टमेंटला आहे, मेंटेनन्ससाठी काम करतो. आता आपण समुद्रामध्ये क्रूड ऑइल आणि गॅस या विषयासंदर्भात सर काम करतोय. खरं तर आमच्या कोकणात सुद्धा हा रत्नागिरी रिफायनरी नावाचा प्रकल्प येऊ घातला आहे. पण आम्हाला नेहमी सांगितलं जातं की हा प्रकल्प इकडे आला तर इकडच्या मासेमारीवरती परिणाम होईल, समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात तेल गळती होईल. मला खरंच जाणून घ्यायचं आहे की नेमकं तिकडे काय असतंय, काय पद्धतीनं ही तेल गळती वगैरे जे सांगितलं जातं हे त्या ठिकाणी होतं का, नेमकं काय? तेल गळती होते पण ही नेहमीच होत नाही. ती काही म्हणजे मानवी चुकीमुळे तेल गळती होते. गॅस गळती होत नाही. त्यासाठी प्रिकॉशन घेतली जातात जहाजावर. आणि तेल गळती झालीच तर त्यासाठी पण आमच्याकडे प्रिकॉशन आहेत, मशिनरी आहेत. ती फटाफट आम्ही ती कलेक्ट म्हणजे समुद्रावर तेल जाऊ देत नाही. अशा प्रकारे आम्ही ते प्रिव्हेंट केलं जातं पूर्णपणे. समुद्रात ते म्हणजे तेलाचा तवंग कुठे पसरायला दिला जात नाही. हो, तेलाचा तवंग पसरा दिला जात नाही. आणि हे मार्पोल हे इंटरनॅशनल रूल आहेत. त्या आधारावरच सर्व जगामध्ये ते रूल पाळले जातात. मार्पोलच्या रूलनुसार म्हणजे काय नेमकं आहे त्या रूलमध्ये, थोडक्यात काय सांगू शकाल? मार्पोलमध्ये त्यानुसार जर तुम्ही ऑइल लोड करत असाल तर जहाजाचे सर्व प्लग बंद केले जातात. जहाजावर ऑइल जर लीक झालं ते लवकरात लवकर कलेक्ट करावं, जहाजाच्या बाहेर जायला द्यायचं नाही. अशा प्रकारे ते रूल आहेत. आणि जर ऑइल समुद्रात गेलं त्यामध्ये पुष्कळ $1 मिलियन फाईन आहे त्यावर. त्यामुळे सर्व कंपन्या त्याची प्रिकॉशन काळजी घेतातच ऑइल समुद्रात न जाण्याची. आणि हे सहसा होत नाहीत, तेल गळती होत नाही. कधी क्वचित मानवाच्या चुकीमुळे झाली तर एवढंच. अर्थातच त्या ठिकाणी काम करणारा हा जो वर्ग आहे हा निश्चितच त्या पद्धतीचा ट्रेन केलेला वर्ग त्या ठिकाणी काम करत असतो. ट्रेन केलेलाच वर्ग त्या ठिकाणी काम करतो. आणि विशेष म्हणजे गॅस गळतीसाठी झालीच तिथे सर्व आयसोलेशन, डबल आयसोलेशन असतात. त्यामुळे गॅस गळती क्वचितच होते. ते म्हणजे पुष्कळ प्रिकॉशन आम्ही घेतो. सर, अजूनही आमच्याकडे सांगितलं जातं की इकडच्या मासेमारीला कुठंतरी ही रिफायनरी प्रकल्प रत्नागिरीत आला तर आमच्या कोकणचं वैभव म्हणजे आंबा आणि मासेमारी असंही सांगितलं जातं. त्यामुळे मासेमारीला कुठंतरी धोका निर्माण होईल अशा पद्धतीच्या देखील गोष्टी या सांगितल्या गेल्यात आणि त्यावरती आमच्या भोळ्या बाबड्या कोकणी माणसानं विश्वास ठेवलाय. नेमकं खरंच असा काही परिणाम होतो का? आता माझ्या पाण्यात आफ्रिकेमध्ये मी जिथे काम करतो तिथे आजूबाजू मासेमारी पुष्कळ मासे आहेत, जेवढे आम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहतो. आणि त्यांना अजून काही इफेक्ट तर झालेला नाही. तिथे मासेमारी चांगल्या प्रकारे करतात ते लोक. आणि त्यामध्ये असं काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि जर झालाच
तर आम्ही त्याच्यावर ॲक्शन त्वरित घेतली जाते. नाही, तो तेलगळती सरकारसारखा आहे तो. मगाशी तुम्ही त्याबाबतचं सविस्तर जी माहिती ही कोकणशाहीच्या दर्शकांपर्यंत आपण ती पोचवली. खरं तर दर्शको, ह्या ज्या गोष्टी आपल्यापर्यंत नेहमी सांगितल्या जातात याच्यावरती आम्ही डोळे बंद ठेवून आजपर्यंत विश्वास ठेवत आलो आहे. हे कुठंतरी डोळे उघडण्याचं काम हे कोकणशाहीनं अगदी सुरुवातीपासून सर आम्ही केलं आहे. लोकांपर्यंत खरी माहिती आणि सत्य माहिती कुठंतरी आपल्यासारख्या काम करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून पोचवण्याचं काम आम्ही करतोय. सर, मला खरं तर अजून एक महत्त्वाची गोष्ट तुमच्याकडनं जाणून घ्यायची की आमच्या इकडे आंबा बागायती, मासेमारी आणि पर्यटन हा सुद्धा मोठ्या प्रमाणात विषय. रत्नागिरी रिफायनरीसारखा जर प्रकल्प आमच्या या रत्नागिरी किंवा कोकणात आला तर इकडच्या पर्यटनाला धोका निर्माण होईल असंही सांगितलं जातं. तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये रिफायनरीज आहेत. आफ्रिकेमध्ये असेल, ब्राझीलमध्ये असेल. आपण भारतातले विषय तर आहेत पण भारतातलं सांगून आमच्या लोकांना पटत नाही. हे म्हणतात की अरे काय लोक इकडचे येऊन सांगतात. म्हणून मुद्दामून मी परदेशातलं तुमच्याकडनं जाणून घेतोय, तिकडच्या पर्यटनाला काही धोका निर्माण झाला आहे का? तिकडच्या पर्यटनाला ब्राझीलमध्ये मी 12 वर्ष काम केले, तिथे काही पर्यटनाला परिणाम झालेला नाही. आपल्यासारखंच निसर्ग तिथे सुरक्षित आहे आणि तिथेही सर्व काळजी घेतली जाते त्या ह्याच्या पर्यटनाच्या म्हणजे सर्व गॅस प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. पोल्युशन, गॅस जर लीक असेल त्याची पण काळजी घेतली जाते. त्यामुळे पर्यटनाला त्याचा काहीच दुष्परिणाम होत नाही पर्यटनावर. आणि निसर्गावर बोलाल तर म्हणजे काही असं सहसा काही इफेक्ट होत नाही. आपण मी मगाशी देखील अगदी सुरुवातीला आपली ओळख करून दिली आमच्या दर्शकांना की आपण कोकणचे सुपुत्र आहात. आपलं ह्या कोकणामध्ये नेमकं गाव कुठे आहे, काय त्याबाबत सांगा. मी निवती मेढा या गावी आहे. ते पण निसर्गरम्य गाव आहे. समुद्र किनाऱ्यावर माझं घर आहे आणि मला पण निसर्गाबद्दल फारच ओढ आहे. त्यामुळे मी निसर्गप्रेमी आहे. पण हे जी रिफायनरी वगैरे जे येणार ते आपल्या डेव्हलपमेंट आली जर कोकणामध्ये तर आपली खरंच आपल्या पुढच्या पिढीला डेव्हलपमेंट होईल आपल्या पुऱ्या रत्नागिरीच्या पुऱ्या कोकणचं. आणि खरं असे प्रकल्प यावेत आणि हे जर प्रकल्प आले तर त्याबरोबर नवीन नवीन अजून प्रकल्प येतील. त्याच्या जोडीला इन्फ्रास्ट्रक्चर वाढेल आणि आपली जी मुलं जी कोकण सोडून बाहेर जातात ती कोकणात थांबतील. जसं आम्हाला आता कोकण सोडून आफ्रिकेला जावं आम्ही इथेच ते जॉब करू शकतो. पण इथे काही सुविधा नसल्यामुळे किंवा उद्योगधंदे नसल्यामुळे आम्हाला बाहेर जावं लागतं कुटुंबांना सोडून. मला ना सर त्याच मुद्द्याला खरं तर हात घालायचा होता. कारण की आमच्या कोकणाला मी सुरुवातीलाच वाक्य बोललो बघा आपल्या मुलाखतीच्या अगदी सुरुवातीला की आमच्या कोकणाला ना हा कुलूपबंदीचा शाप लागला. हा शाप कुठल्या देवानं नाही दिलाय. हा शाप आम्हाला स्वतःलाच लावून घेतलाय. का तर आमच्याकडे कुठलाही प्रकल्प मग तो सिवळी येऊन दे, रिफायनरी येऊन दे, अणुऊर्जा प्रकल्प असू दे, कुठलाही प्रकल्प असू दे, या प्रकल्पांना फक्त आणि फक्त विरोध करणं, कुठलीही माहिती जाणून न घेता, यामुळे आम्ही तो शाप लावून घेतलाय. सर, आपण खरं तर आपल्या कुटुंबाला सोडून इथून नेहमी बाहेरगावी राहत आहे. खरंच काय मनात भावना असतात? कुटुंबाची काळजी वाटते, कुटुंबाला तुमची वाटते, नेमक्या काय भावना असतात? कारण सण उत्सवांच्या दिवशी देखील आपण आपल्या भागामध्ये आपल्या घरात नसता, कारण मी देखील आपल्याला पाहिलंय. नेमकं काय म्हणजे आम्हाला खरं एवढं वाईट वाटत असतं की आम्ही दिवाळी, गणपती असे आपले जे कोकणातले सण आहे हे सोडून आम्हाला बाहेर काम करावं लागतं. त्यावेळी खरं आमची एवढी ओढ असते आमच्या गावी जाणे गणपतीसाठी, पण शक्य नसतं. आपल्या इथे कोकणात जॉबच नसल्यामुळे आम्हाला हे सर्व सण करावं लागतं. सर, आपल्या कोकणात अशा पद्धतीची रिफायनरी आली तर तुम्हाला कोकणात काम करायला आवडेल का? हो, नक्कीच आवडेल. आणि त्यावरून एक सांगतो, मी आता जिथे आफ्रिकेमध्ये ज्या देशात इक्वेटोरियल गिनिया मलाबो सिटीमध्ये जे मी काम करतो आहे तिथे 12 वर्षापूर्वी काही नव्हतं. ते पण निसर्गरम्य शहर आहे, कोकणासारखंच आहे, म्हणजे हिरवळ विरगळ सर्व. तरी तिथे आता तो प्रकल्प आल्यामुळे म्हणजे रिफायनरी आता कमीत कमी 5 त्यांच्याकडे रिफायनरी आहेत, ऑइल अँड गॅस सर्व दोन्ही. आणि तिथे चालू झाल्यावर तिथल्या लोकांना रोजगार मिळाला, डेव्हलपमेंट झाली, तिथले रस्ते इन्फ्रास्ट्रक्चर सुधारला, एवढी डेव्हलपमेंट झाली आणि आता त्या लोकांना तिथल्या इथे जॉब मिळायला लागलेत.
आणि तिथे पहिले ते लोक दुसऱ्या देशात जात होते काम करायला. तिथे त्यांना म्हणजे रोजगार नसल्यामुळे त्यांची खाण्याची म्हणजे खाणं पण त्यांना मिळत नव्हतं. आता ते लोक एवढंच त्याचं डेव्हलपमेंट झालं आहे. खरंच डेव्हलपमेंट बघून आम्हाला प्राऊड वाटतं आहे. पण अशी डेव्हलपमेंट कोकणात व्हावी असं वाटतं का? हो, नक्कीच अशी डेव्हलपमेंट कोकणात व्हावी, नक्कीच व्हावी. असं ना आमच्या कोकणाला नेहमी ज्या काही NGO असतील किंवा स्वतःच्या पोटाची कुठंतरी ती खळगी जी आहे ना ही भरली पाहिजे म्हणून निसर्ग पर्यटनच्या सफरी घडवणारे काही महाभागसुद्धा आमच्याकडे आहेत, ज्यांनी अर्थातच ते स्वतःसाठी करतायत. परंतु 4 दिवस इकडे येणारा पर्यटक हा आपल्या घरी गेल्यानंतर पुन्हा त्याच कोळशानं दात घासेल का, हा सुद्धा खऱ्या अर्थानं प्रश्न असतो. म्हणून ते मगाशी मी बोललो की स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी निसर्ग पर्यटन घडवणारे गाईड्स आमच्याकडे आहेत. हे नेहमी पर्यटन आणि निसर्गावरती बोलतात. तिकडच्या निसर्गाला एअर पोल्युशन होतं असंही सांगितलं गेलं. या एअर पोल्युशन त्या भागात काय होतं का या रिफायनरी प्रकल्पांमुळे, आणि त्याचप्रमाणे तिकडच्या पर्यटनाला निसर्गाला काही धोका निर्माण झाला आहे का? आता माझ्या पाण्यात अजून तरी काही धोका निर्माण झाले नाही. तिथे जे गॅस सोडले त्यावर पण कंट्रोल आहे. ते कमी लिमिटमध्ये ते सोडले जातात, जेणेकरून ते ॲमेझॉन जो थर आहे आपला तिथपर्यंत पोचणार. त्या अगोदरच ते विरळ होऊन जातात ते गॅसेस, आणि काही जळतात गॅसेस. त्यामुळे पर्यटनासाठी एवढा काही धोका वाटत नाही. आणि त्या म्हणजे एक ही रिफायनरी जर आली त्यामुळे आपलं खरंच डेव्हलपमेंट होणार आहे. त्या दृष्टीने आपल्या कोकणातील जनतेने प्रयत्न करावा आणि मॅनेजमेंटशी बोलून, कोणाचं दुसऱ्याचं ऐकून किंवा अशा भाकडकथा ऐकून मॅनेजमेंटशी बोला. त्यांच्याशी काय तुमचे प्रॉब्लेम ते सांगा आणि हा मुद्दा सोडून आपल्याकडे प्रकल्प कसा येईल ते पाहावा. काय बात आहे सर. आपण खरं तर ना कान हे सोनारानं टोचावे म्हणतात, आणि हा तर मी नेहमी सांगतो सर की प्रत्येक वेळी नेते मंडळींना, पुढाऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं म्हणजे लोकशाही नाही. जिथं आमचा कोकणी माणूस चुकतोय त्या ठिकाणी त्या कोकणी माणसाला सुद्धा जाब विचारण्याची ताकद ही मीडिया म्हणून जर आम्ही बाळगली तर निश्चित मी कुठंतरी माझ्या कोकणी माणसाचा विचार करतोय, ही भूमिका पुढे घेऊन जातोय, याचं समाधान निश्चित सर कोकणशाही म्हणून आम्हाला राहील. आणि आपण सुद्धा कोकणी माणूस म्हणून हा पुढाकार घेताय. मला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आपण त्या भागामध्ये काम करताय, भारतभरातील सहकारीचे हे आपल्याबरोबर अगदी दक्षिण आफ्रिका असतील, ब्राझील असेल, त्या भागामध्ये काम केलेले असतील. कोकणातली काही माणसं आहेत का हो तुमच्याबरोबर? हो, माझ्यावर कोकणातली कमीत कमी 15 माणसं आहेत जी चिपळूण, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला या सर्व ठिकाणची माझ्यावर माणसं काम करत आहेत. खरंच ना सर, म्हणजे ज्या काही ना गोष्टी आम्ही सुद्धा या ठिकाणी, कारण आम्ही रिफायनरीबाबतच्या ज्या सकारात्मक गोष्टी होत्या त्याही कव्हर केल्यात, नकारात्मक म्हणजे ज्या ठिकाणी विरोध होता तो सुद्धा नेहमी कव्हर केला. या दोन्ही भूमिकांमधून जात असताना हे समजून घेण्याचा नेहमी प्रयत्न करत असायचो की बाबा खरंच अशा पद्धतीनं काही घटना घडतात का. पण आत्ताचं साल हे 2022 आहे. अत्याधुनिक यंत्रणा ज्या आहेत हे या ठिकाणी आलेल्या आहेत. काय सांगा? अत्याधुनिक यंत्रणा म्हणजे आता सांगायची गोष्ट म्हणजे ज्यावेळी समुद्रातून ऑइल काढलं त्या ऑइलबरोबर गॅसेस येतात. त्यात डेंजरस गॅस म्हणजे H2S. तो गॅस कलेक्ट करण्यासाठी आपल्याच भारतातून बेंगलोरमधून एक युनिट आमच्या जहाजावर बसवण्यात येतं. इंडियामधून मेड इन इंडियाचं युनिट. आम्हाला प्राऊड वाटतं आम्ही मेड इन इंडियाचं युनिट आमच्या आफ्रिकेत येऊन तिथे बसवलं जाणार आहे. म्हणजे तो गॅस म्हणजे प्रदूषण होऊ नये म्हणून त्यासाठी ती प्रोव्हिजन आहे. H2S सर्वात डेंजर गॅस आहे तो, आणि त्यासाठी ते युनिट बसवलं जातं आहे. आणि तो गॅस तिथे कलेक्ट करून मग त्याचा यूज करण्यात येईल असं. म्हणजे ते युनिट आलं तर फारच अशा प्रकारे पुष्कळ डेव्हलप झालेले आहेत, तंत्रज्ञान डेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि तुम्ही कोणाचं ऐकू नका की असं पोल्युशन होतं, तसं होतं, की अशामुळे मासे मरतात, असं काही. म्हणजे माशांवर निसर्ग त्या पोल्युशनला पण हे करतो, स्वीकार करतो, पण माणूसच निसर्गाची बिघाड करत चालला आहे. मला ना खरं तर प्रश्न एक महत्त्वाचा विचारायचा आहे सर की आम्हीच बिघडवतोय. अगदी मलाही ते अपील आहे तुमचं वाक्य सर. खरं तर ना ह्या रिफाईन ऑइलच्या माध्यमातून, रिफाईन झालेल्या ऑइलच्या माध्यमातून ह्या प्रोसेसमध्ये आमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये नेमक्या काय काय गोष्टी आम्हाला मिळतात, कुठल्या पद्धतीचं इंधन आम्ही वापरत असतो, मला खरं तेही जाणून घ्यायचं आहे.
आता प्रथम ते क्रूड ऑइल काढलं तर त्या क्रूड ऑइलबरोबर गॅसेस LPG तो गॅस वेगळा केला जातो आणि तो गॅस आपल्या गाड्यांसाठी वापरला जातो आणि जे ऑइल येतं त्या ऑइलपासून क्रूड ऑइलपासून केरोसिन डिझेल जे विमानात ऑइल जे फाईन डिझेल वापरलं जातं ते बनवलं जातं असे. मग त्यानंतर अजून केमिकल जे आपण जे दैनंदिन जीवनात वापरतो पेंटिंगच्या कामासाठी जे पेन वगैरे ते सर्व रिफायनिंगच्या ह्याच्यातनंच बनवले जातात. आम्ही तर ना कोकणात सर म्हणजे मला असं आज चांगलं आठवतंय म्हणण्यापेक्षा रोज पाहतो मी की ह्या ठिकाणी आमच्या कोकणात रिफायनरी प्रकल्पाला विरोध करण्यासाठी जी लोकं येतात ही याच गाड्यांमधून येतात. आता त्या गाड्यामध्ये नेमकं पाणी घालून येतात की पेट्रोल टाकून येतात हा सुद्धा खऱ्या अर्थानं मला प्रश्न पडतोय. म्हणजे ही थट्टा नाही पण हा वास्तविकता आहे की आम्ही ज्या गोष्टींचा बरोबर ना सर की ज्या गोष्टींचा आम्ही दैनंदिन गोष्टींसाठी मग जीवनामध्ये वापर करतोय ज्या आम्हाला पाहिजेत पण त्याच गोष्टींना कुठंतरी त्या प्रकल्पांना विरोध करणं हा विरोधाभास कुठंतरी आता कोकणवासियांनीच एकत्र येऊन बाजूला करणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आपल्याला काय वाटतं? हो नक्कीच काळाची गरज आहे. जर आपण इथे विरोध केला हा प्रकल्प इथून दुसरीकडे जाणार असं काय नाही का त्यांना कुठे ना कुठे ते मार्ग काढणार प्रकल्पासाठी आणि आपलंच आपण नुकसान करून घेणार आहोत. हा प्रकल्प जर आला त्यासाठी भरपूर म्हणजे प्रिकॉशन भरपूर घेतले जातात ते म्हणजे पोल्युशन होऊ नये म्हणून निसर्गाला हानी होऊ नये म्हणून ते सर्व मार्पोलच्या जे रूल आहेत त्या रूलप्रमाणेच करणार ते इंटरनॅशनल रूल आहेत आणि तसं तो प्रकल्प इथेच राहावा ही माझी तरी इच्छा आहे. आणि त्या प्रकल्पामुळे जी डेव्हलपमेंट होईल कोकण पूर्ण कोकण पाहिल नक्कीच पाहिले. सर ह्या अशा प्रकल्पांमुळे कुठंतरी फुफ्फुसांचे आजार होतात किंवा इतर आजार होतात असंही एकूणच या NGOकडनं विरोधाच्या मोर्चांवेळी आमच्या कोकणी लोकांना सांगण्यात आलं आहे. नेमकं काय होतं आहे? तुम्ही आता इतकी वर्ष काम करताय तुम्हाला कुठला आजार झाला आहे का किंवा तिथल्या स्थानिक कुठल्या आजारांचा सामना करतायत का? आता मी तिथे म्हणजे आमची फ्लोटिंग रिफायनरी आहे तिथे आम्हाला असं आता मी टोटल ब्राझीलला 12 वर्ष आता इथे आफ्रिकेत 8 वर्ष म्हणजे आजार असे नॉर्मल सगळ्यांनाच होत असतात. तसे रिफायनरीमुळे आजार होतात हे मी काय अजून पाहिलेलं नाही. ठीक आहे आपण संतोष हां सर बोला. आणि तुम्ही जर बघितलात पेंट कंपनीमध्ये जे काम करणारे आहेत त्यांना पण छातीचे आजार होतात गिरणी कामगारांना पण छातीचे आजार होत होते म्हणजे असे काही कारणांमुळे आजार होतातच. तसंच रिफायनरीमुळेच आजार होतात असं नाही. आपण आता फटाके लावल्यामुळे मुलांना म्हणजे धुरामुळे आजार होतात म्हणजे पोल्युशन हे सर्वीकडे आहेच सर्वीकडे पोल्युशन आहे त्यामुळे त्या म्हणजे हा रिफायनरीमुळेच हे पोल्युशन होणार आहे हा ठपका ठेवणे योग्य नाही. खरं तर ना सर आपण फारच चांगली माहिती जी ही आम्हाला नाही आमच्या कोकणशाहीच्या दर्शकांना देत आहे. ही मुलाखत संपू नये असं अगदी मनोमनी वाटतं आहे परंतु वेळेची मर्यादा आहे त्यामुळे आपण ह्या मुलाखतीच्या शेवटाकडे येतो आहे. सर रिफायनरीतनं जे वेस्ट मटेरियल शिल्लक राहतं का आणि जर ते राहत असेल तर त्याची विल्हेवाट नेमकी काय लावली जाते त्याबाबत तुम्हाला काय माहिती आहे किंवा काय सांगू शकाल? रिफायनरी ते वेस्ट मटेरियल काही राहत नाही त्या वेस्ट मटेरियलपासूनही ते प्रोडक्ट बनवलं जातं. प्रत्येक आता जे आपण टार जे वापरतो डांबर ते पण वेस्ट मटेरियलपासूनच बनवलं जातं जे रस्त्यावर आपण डांबर म्हणजे असे पुष्कळ प्रोडक्ट आहे पेंट आहे असे केमिकलचे जेवढे जे आपण टॉयलेटला क्लिनर वापरले टॉयलेट क्लिनर ते पण सगळे बनवले जातात याच प्रोडक्टपासून. खरं तर ना दर्शक आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये या रिफायनरीपासनं तयार झालेले एक ना अनेक प्रॉडक्ट जे आहेत उत्पादन आहेत हे आपण वापरतो ती वापरल्याशिवाय आपला एकही दिवस जात नाही बरोबर ना सर.
पण मात्र अशा पद्धतीचा प्रकल्प कोकणाच्या अर्थकारणाला, फक्त कोकणाच्या नव्हे तर कोकणामुळे, ज्या कोकणानं आजपर्यंत या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आहे, ज्या कोकणानं आजपर्यंत या देशाचं नेतृत्व केलं आहे, अशा कोकणाला जर अशा पद्धतीची संधी मिळणार असेल तर या संधीकडे आम्ही सुवर्ण संधी, सोन्याची संधी, पुन्हा एकदा ह्या कोकणाच्या घराघरातनं कुठंतरी सोन्याचा धूर निघेल अशा पद्धतीची संधी म्हणून पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे, एवढं मात्र निश्चित आहे. सर, आमच्या कोकणी जनतेला नेमकं आपण काय आवाहन कराल? आपण अगदी सर्वसामान्य इकडचीच कोकणातली मुलं होता, आपण शिक्षण घेतलं, तिथपर्यंत पोहोचलात आणि आज भारताच्या बाहेर जाऊन का होईना पण आपण खूप चांगल्या पद्धतीनं एकूणच काम करताय. नेमकं काय आवाहन कराल कोकणी माणसाला? मी एवढंच आवाहन करू इच्छितो की तुम्ही कुणाचं ऐकून म्हणजे काही लोक तुम्हाला भडकवत असतील ते त्यांचं ऐकू नका. तुम्ही प्रत्यक्ष जे प्लॅन बनवणार आहेत त्या मॅनेजमेंटशी बोला. सर्व गावातली संघटित जी लोक आहेत त्यांच्याशी बातचीत करा आणि तो जो तुमच्या मनात आहे की यामुळे नुकसान होईल, पॉल्युशन होईल, ह्या सर्व ते निरसन तुमचं करतील आणि ते तुम्हाला दाखवून देतील की पोल्युशन आम्ही कसं रोखतो किंवा एअर पोल्युशन कशा प्रकारे रोखलं जातं हे सर्व तुम्हाला ते लोक तुम्हाला माहिती देतील. त्यामुळे तुम्ही त्या मॅनेजमेंटशी बोला, एवढंच मी सांगू इच्छितो. सर, अगदी इकडं शेवटचा प्रश्न माझ्या मनात आहे, म्हणजे मगाशी पण मी तो चर्चेमध्ये खरं तर घेतला आहे, कारण आमच्या कोकणातलं प्रमुख उत्पन्न आहे आंबा बागायती. आजही आमच्या गावागावांमध्ये आंबा शेतकरी हे मोठ्या संख्येनं आहेत. आमच्याकडचं प्रमुख उत्पादन हे आंबा आहे, आंब्यावरती परिणाम होईल म्हणून रिफायनरी नको असंही बोललं जातं आहे. आता दक्षिण आफ्रिकेतलं प्रमुख उत्पादन वेगळं असेल, तिकडचं उत्पादन ब्राझीलमधलं वेगळं आहे, त्या उत्पादनांवरती कुठे रिफायनरीचा परिणाम झाला आहे का? माझ्या तर पाण्यात काय, दक्षिण आफ्रिकेत जिथे मी आता जे मलाबोमध्ये आहे तिथे आपल्यासारखीच पिकं ते 12 महिने पाऊस असतो आणि पिकं जेवढी फ्रूट्स आहेत आपल्या इथे फळं ते सर्व आहेत, आंबे आहेत. एवढंच की हापूस नाही, पण तिकडे वेगळ्या जातीचा आंबा आहे. आम्ही सर्व खाल्ले आहेत, सर्व टेस्ट चांगली आहे, सर्व फळं खाल्ली आहेत. आणि सर्वात वर्ल्डमध्ये सर्वात ॲग्रिकल्चर असेल तो ब्राझील ॲग्रिकल्चर, तिथे पण सर्व प्रकारची फळं सर्व आम्ही खाऊन म्हणजे व्यवस्थित सर्व फळं मिळतात तिथे. अन्नधान्यामध्ये 1 नंबरला ब्राझील. आणि त्यामुळे तिथे अजून तरी मला वाटत नाही इफेक्ट काही झाला आहे शेतीवर वगैरे असं. सरांचे हे बोल आहेत ना दर्शक, हे कुठंतरी आपल्याला आत्मपरीक्षण करायला भाग पाडणारे आहेत, एवढं निश्चित आहे. आपण सर्वजण सुज्ञ आहात. कोकणशाही अशाच पद्धतीनं एक ना अनेक मान्यवर याही पुढील काळात आपल्या भेटीसाठी घेऊन येत राहणार आहोत. हे जे काही गैरसमज आपल्या कोकणी माणसामध्ये पसरलेत हे दूर करण्यासाठी कोणीतरी कोकणातल्याच माणसाला पुढाकार घेणं गरजेचं होतं आहे आणि तोच पुढाकार सर कोकणशाहीच्या माध्यमातून अर्थात आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. कारण की आमच्या कोकणाला लागलेला कुलूपबंदचा शाप हा मिटला पाहिजे. कोकणातील प्रत्येक घरं जी आहेत ही प्रत्येक घरांची कुलपं उघडली पाहिजेत. मुंबई असेल, हैदराबाद असेल, पुणे असेल, इतर शहरांच्या ठिकाणी किंवा आपल्यासारख्या जे परदेशात गेलेली आमची कोकणी माणसं आहेत ही कुठेतरी आपल्या गावाच्या दिशेने, म्हणजे महात्मा गांधींचं वाक्य होतं की गावाच्या दिशेने यावीत, आली पाहिजे. खेड्याकडे चला, तर खेड्याकडे निश्चित कुठंतरी चांगली प्रगती आहे. त्यामुळे आपण सर्वांनी गावाकडे आलं पाहिजे. या आणि या फक्त आणि फक्त प्रमुख उद्देशानं आम्ही काम करतोय. खरं तर संतोष गोलतकर सर, आपण कोकणशाहीच्या स्टुडिओत आलात आणि आमच्याशी हितगुज साधला. कोकणशाहीच्या सर्व दर्शकांपर्यंत वास्तववादी जी माहिती आहे ही रिफायनरीबाबतची पोहोचवलात, त्याबद्दल मी निश्चितच आपल्याला धन्यवाद देतो. आणि याही पुढील काळात अर्थात कोकणवासियांशी संवाद साधण्याची संधी ही कोकणशाहीच्या माध्यमातून निश्चित आम्ही आपल्याला देऊ असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. मी कोकणशाहीचे शतशः आभारी आहे. मला इथे येऊन माझ्याकडनं सर्व माहिती विचारल्याबद्दल आणि याचा खरंच भावी पिढीला उपयोगही होईल. निश्चित धन्यवाद सर. दर्शको, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.